आज आपण दिवाळीच्या फराळातली साधी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत। ती म्हणजे खुसखुशीत अशी चंपाकळी। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर या खुसखुशीत चंपाकळीसाठी लागणारं साहित्य आता आपण पाहून घेऊया। चंपाकळी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप मैदा, वजनात म्हणाल तर 150 ग्रॅम, निरसं दूध म्हणजे कच्चं दूध जे आपण उकळून त्याची साई काढलेली नाही असं, पिठी साखर ही आपल्याला वरून भुरभुरवायला लागणार आहे, पाव कप तेल आणि अर्धा चमचा मीठ। आणि तळण्यासाठी आपल्याला तेल किंवा डालडा लागणार आहे। परातीत मी मैदा घेतलेला आहे। आता ह्याच्यात आपण मीठ घालून घेऊया। हे मीठ जरा असं मिक्स करून घेऊया आपण आणि ह्याला आपण गरम तेलाचं मोहन देणार आहोत। तेल छान मस्त गरम करून घेतले। हे जरा मिक्स करून घेऊया। आता हे आपण हाताने चांगलं मिक्स करून घेऊया। हे बघा, ह्याचा हाताने असं दाबलात की याचा मुटका तयार झाला पाहिजे, म्हणजे आपलं मोहन अगदी व्यवस्थित बसलंय। आता ह्याच्यात थोडं थोडं दूध घालून हे पीठ आपण मळून घेऊया। आता ह्याच्यात थोडं थोडं दूध घालूया आपण। पीठ आपण छान मळून घ्यायचे। ह्याच्यासाठी मला पाव कप आणि 1 छोटा चमचा इतकं दूध लागलेलं आहे। आपण रेग्युलर मळतो, कणिक मळतो तशा अंदाजाने मळून घ्यायचे। चार ते 5 मिनिटं हे पीठ छान आपण मळून घेतले। आता हे पीठ आपण एका वाटीत ठेवून छान 1.5 ते 2 तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे। आपण पीठ मळून जवळपास 1.5 तास झालेला आहे। आता हे पीठ आपण परत थोडंसं मळून घ्यायचंय। 1-2 मिनिटं आपण हे पीठ मळून घेऊया आणि मग ह्याचे छोटे छोटे गोळे करूया। आपण जवळपास 1.5 ते 2 मिनिट हे पीठ छान मळून घेतलेलं आहे। आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया। छोटे म्हणजे अगदी सुपारी एवढे वगैरे असे करून घ्यायचे आहे। हा अगदी सुपारी एवढा गोळा घेऊन त्याला छान असं गोल करून घेऊया आपण। आता याच पद्धतीने आपण सगळे गोळे करून घेऊया। हे आपल्या 1 कप पिठाचे जवळपास 18 गोळे झालेले आहेत। आता आपण लाटायला घेऊया। आपण आता एक गोळा ठेवून तो असा लांबट गोल लाटून घ्यायचा आहे। याला पीठ किंवा तेल लावायची गरज नाहीये। याला छान असं लाटून घेतलंय। आता याला सुरीने असे काप काढून घ्यायचे। मधून आपल्याला ते असं काप काढून घ्यायचे आहे। त्याच्या एंडला जायचं नाहीये। त्याचे एंड किंवा शेवट हा जुळलेलाच हवाय। आता हळूहळू त्याचं गोळा करत आणायचे। आणि त्याचे शेवट असे छान असे जुळवून घ्यायचे। ही पहा। तर ह्याच पद्धतीने आपण बाकीच्या चंपाकळी करून घेऊया। या पहा, आपण सगळ्या चंपाकळ्या करून घेतलेल्या आहेत। आता ह्या चंपाकळ्या आपण तळून घेणार आहोत।
याकरता मी डालडा वापरलाय, म्हणजे वनस्पती. तुम्ही त्याऐवजी तेलही घेऊ शकता. आपण चंपाकळी तळण्यासाठी डालडा वापरतोय. डालडा छान असा गरम झालाय. आता ह्याच्यात आपण एक एक करून चंपाकळी सोडूया. गॅसची फ्लेम आपली मीडियम टू लो मध्ये आहे. हे बघा, डालड्यात सोडून 1 ते 1.5 मिनिट झाले. त्या वर अशा तरंगायला लागल्या आहेत पहा. अगदी हळूवारपणे हलवूया आपण. काय मस्त फुलल्या आहेत पहा आपल्या चंपाकळ्या. एक 2-3 मिनिटं ह्या बाजूने आपण त्यांना तळून घेऊया, मग त्यांना पलटूया. सगळ्या चंपाकळ्या आपल्या त्या तरंगायला लागलेल्या आहेत. आता एक एक करून आपण अशा पलटून घेऊया. मीडियम टू लो गॅसची फ्लेम ठेवून ह्यांना छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. हा पहा, छान मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. आपल्या चंपाकळ्या झाल्या. आता ह्या गरम असतानाच त्यावर अशी पिठी साखर घालून घ्यायची. गरम असल्यामुळे पिठी साखर त्याला छान अशी कोट होते. कशी वाटली तुम्हाला चंपाकळी? ह्या दिवाळीच्या फराळात तुम्ही ही साधी सोपी आणि झटपट होणारी चंपाकळी नक्की करून पहा. धन्यवाद.